स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे दिनांक 11 डिसेंबर पासून आज तिसरा दिवस झाला आम्ही आमरण उपोषणात बसलेलो आहोत. मागील वर्षी गंगाखेड शुगर कारखान्याने जवळपास जिल्ह्यातील 2000 शेतकऱ्यांचा ऊस नेला, परंतु 2200 रुपये भाव देतो म्हणून त्यांनी जाहीर केलं होतं. परंतु 2200 रुपये न देता काही शेतकऱ्यांना 1500 शेतकऱ्याची बोळवण केलेली आहे आणि 13-14 महिने झालं शेतकरी सतत कारखान्याकडे फेटे मारत आहे, जिल्हा अधिकाऱ्याकडे फेटे मारत आहे. परंतु जिल्हा प्रशासनाकडून किंवा कारखानदाराकडून आणखीनही शेतकऱ्याला रुपयाही भेटलेला नाही. त्यामुळं स्वाभिमानी शेतकरी संघटना गेल्या 3 दिवसापासून आमरण उपोषण करत आहे की उर्वरित जे कारखान्याकडे 500-700 रुपये शेतकऱ्याचे शिल्लक आहेत ते ताबडतोब शेतकऱ्याच्या खात्यावर टाकण्यात यावेत, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना उपोषण सुरूच करणार आहे. शेतकरी संघटनेचा जय हो. उसाचे पैसे आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, कोण म्हणतंय देत नाही, त्यांच्याशिवाय राहत नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जय हो.